हाय फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत अशी गावरान पद्धतीने बनवलेली काळ्या मसाल्यातल्या शेवग्याच्या शेंगा. तर भाजी बघून नक्कीच तुमच्या तोंडाला पाणी सुटलं असेल. चला तर आपण भाजीची रेसिपी बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण घेतल्यात पाव किलो शेवग्याच्या शेंगा, ज्या मी स्वच्छ धुवून घेतल्यात. तर तुम्ही बघू शकताय, ज्या अशा मोजल्या तर 5 एवढ्या आहेत. तुम्ही तुमच्या प्रमाणानुसार घेऊ शकता. तर खोबऱ्याचे काप घेतलेत मी पाव वाटी आणि एक मोठ्या साईजचा कांदा घेतलाय उभा कट करून. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, अद्रक आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या. त्यानंतर दालचिनी घेतलेली आहे, लवंगा आणि मिरे हे 3 घेतलेले आहेत. तर त्यानंतर आपल्याला शेंगा कट करून घ्यायच्या. तर शेंगा कट करण्या अगोदर सगळ्यात पहिल्यांदा त्याच्यावरचं जे जाडसर असं जे साल असतं ते आपल्याला काढून घ्यायचे. त्यानंतर एका बोटाच्या साईज एवढ्याला मी त्याच्या शेंगा ज्या आहेत त्या कट करून घेतलेल्या आहेत. त्याच बाजूला मी एक पॅन गरम करायला ठेवला होता. त्यामध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतले. तर त्यामध्ये आपण टाकणार आहोत मोहरी आणि जिरे. मोहरी जिरे छान तडतडल्याच्या नंतर पाव चमचा हळद टाकायची आहे आणि ज्या शेंगा आहेत कट केलेल्या त्याला 1 ते 2 मिनटं छान तेलामध्ये परतून घ्यायचे. छान पद्धतीने परतून घ्यायचं, जेणेकरून त्याची जी चव आहे ती छान लागते आणखीन. आणि त्यानंतर 1 ग्लास पाणी टाकायचे आणि चवीनुसार मीठ टाकून याला छान शिजवून घ्यायचे. तर जवळपास 80% आपल्याला शिजवून घ्यायचे, 80%. आता दुसऱ्या साईडला सेम मी असा एक गरम करायला पॅन ठेवला आहे. त्यामध्ये 1 चमचा तेल टाकून घेतले. तर पाव वाटी जे मी खोबऱ्याचे काप घेतले होते ते, लवंगा, मिरे आणि दालचिनी हे सर्व आपल्याला छान असं खरपूस भाजून घ्यायचे. तर कोणती पण भाजीची जी चव आहे ती त्याच्या वाटणावर डिपेंड असते, की त्याचं जे भाजीचं जे वाटण आहे ते आपण कसं बनवलेलं आहे. तर जर तुम्ही जे कांदा, खोबरं, जे काही मसाले आहेत ते जर छान असे खरपूस भाजून घेतले तर वाटणाची जी चव आहे ती आणखीन जास्त चांगली लागते. आणि जर कांदा जर तुम्ही थोडासा कच्चा ठेवला तर भाजीला अशी गोडसर किंवा गुळचट चव येते. त्यामुळे कांदा छान असा खरपूस भाजून झालाय. त्यानंतर त्याला थंड करून घ्यायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. त्यानंतर अद्रक, लसूण टाकून घ्यायचं आणि कोथिंबीर टाकायची. तर कोथिंबीरीचे फक्त पानं न यूज करता त्याचं जे देठ असतं ते सध्या आपल्याला यामध्ये वाटणामध्ये टाकायचे, जेणेकरून त्या वाटणाला छान असा कोथिंबीरीचा सुवास येतो आणि चव पण छान येते. तर एका साईडला पॅन छान आपला गरम झालाय, त्यामध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचे. तेल गरम करून घ्यायचे. तेल गरम झाल्याच्या नंतर जे आपण वाटण वाटून घेतलेलं आहे ते टाकायचे. तर स्टार्टिंगला तुम्हाला थोडंसं तेल जास्त झाल्यासारखं दिसेल, परंतु जसं जसं ते वाटण ह्या तेलामध्ये मिक्स होत जाईल तसं तसं ते तेल मध्ये आटत जाईल. आता तुम्ही बघू शकताय 3-4 मिनटं आपल्याला ह्या वाटणाला छान असं परतून घ्यायचे. तोपर्यंत आपण ह्याच्यामध्ये सुके मसाले टाकणार आहोत. तर त्यामध्ये 2 चमचा मोठा साठवणीतला काळा मसाला, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, त्यानंतर 1 चमचा मी घेतलेला आहे गोडा मसाला, त्यानंतर 1 चमचा चटपट मसाला. तर चटपट मसाल्याऐवजी तुम्ही कांदा लसूण मसाला पण वापरू शकता जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर. तर ते सर्व छान मिक्स करून घ्यायचे. सर्व वाटणामध्ये छान ते जे जिन्नस आहेत ते एकत्र छान पद्धतीने मिक्स झाले पाहिजे असं मिक्स करून घ्यायचे. वाटलंच तर थोडंसं तुम्ही यामध्ये पाणी पण टाकू शकता, अगदी थोडंसं, जेणेकरून जे मसाले आहेत ते परतायला मदत होईल. आता हे सर्व छान मिक्स झाले. आता याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून घ्यायचे, जेणेकरून जो मसाला आहे तो खाली लागणार पण नाही आणि तेल रिलीज व्हायला मदत होईल. आता याला छान 3 ते 4 मिनटं आपल्याला छानपैकी परतून घ्यायचे, जोपर्यंत याच्यातलं जे तेल आहे एक्स्ट्राचं ते बाहेर निघत नाही तोपर्यंत. तर तुम्ही बघू शकता सर्व मसाला असा छान पद्धतीने आपण तेलामध्ये परतून घेतला आहे. तेल सध्या मस्तपैकी सुटलेलं आहे. याचाच अर्थ आपला जो मसाला आहे तो छान असा सर्व मसाले याच्यामध्ये मिक्स झालेले आहेत आणि छान पद्धतीने परतले गेलेत. आता आपण टाकणार आहोत शिजवलेल्या शेंगा, ज्या की आपण कंप्लीट शिजवलेल्या नाही आहेत, फक्त 80% शिजवायच्या. आणि ज्या राहिलेल्या ज्या शेंगा आहेत त्या आपल्याला ह्या ग्रेव्हीमध्ये शिजवायच्या, जेणेकरून त्या शेंगाला सध्या मसाल्यामध्ये छान असा वास पण येतो आणि चव पण छान लागते. आता हे सर्व छान एकत्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचे, कारण आपण शेंगा शिजवत असताना मीठ टाकलं होतं, त्यामुळे आकाराने टाकायचं नाही तर जास्त होतं. त्यानंतर टाकून घ्यायची आहे कोथिंबीर. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. तुम्ही बघू शकताय मस्त अशी, आणि ग्रेव्हीचा जो थिकनेस आहे तो तुमच्यावर डिपेंड आहे, पण ही जी भाजी आहे ती थोडीशी रश्श्याची पातळ छान लागते.
चुरून खाण्यासाठी, त्यामुळे आपण थोडासा रस्सा ठेवणार आहोत. जर तुम्हाला वाटत असेल तर यामध्ये तुम्ही गरम पाणी एक्स्ट्राचं वरतून टाकू शकतात. आता 5 मिनिटाच्या नंतर याला छान उकळी आली आहे आणि भाजी सध्या मस्त शिजलेली आहे. वरतून छान तेलाचा कट पण सुटलेला आहे. आता आपण ही भाजी गरमागरम सर्व करायला घेऊया. तर फ्रेंड्स, जर तुम्हाला आपली रेसिपी आवडली असेल, तुम्ही बघत असाल किती सुंदर भाजी झालेली आहे आणि जेवढी दिसायला सुंदर झालेली आहे तेवढीच खायला अप्रतिम झालेली आहे. खूप छान लागते, एकदम अशी गावाकडची गावरान पद्धतीची भाजी आहे. तर नक्की बनवून पहा आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू फॉर वॉचिंग.